Hello guys, my name is Siddhi Shirki and welcome back to my channel. तर आज आम्ही आलोय मालवणमधील एक सुप्रसिद्ध असं सी फूडसाठी फेमस असलेलं म्हणजे सुप्रसिद्ध असं हॉटेल आहे अतिथी बांबू हॉटेल. तिकडे आलो आपण. इथले फिश वगैरे खूपच छान असतात, फ्रेश असतात. मेन म्हणजे तुम्ही इथे आलात आणि जर फिश खाल्लेत ना तुम्हाला खरंच खूप छान वाटेल. चला. किचन मध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता खूप क्लीन असं किचन पण आहे आणि इथे सगळी जेवणाची तर तयारी चालली आहे. इकडे पापलेट फ्रायची तयारी चालू आहे. हे बघा, हे असं पापलेट असतं. त्याला हे बघा, हे बाजून असं कात्रा मारायचा भरण्यासाठी. हे बघा, दोन्ही बाजून असे खाच मारा. आता ते तुम्हाला मी भरून दाखवणार. आणि आता ही कृती, हे ओलं खोबरं, ही कोथिंबीर ओली, हे आलं, हे चिंच, हळद, मिरची हिरवी आणि हे चवीपुरतं मीठ. ह्याचं सगळ्यांचं एक मिश्रण करायचं. ह्याचं सगळ्याचं आपण एक मिश्रण करायचं आहे. हे मिश्रण करून झालं की हे तसं त्याचं हे असं वाटप करायचं. बारीक मिक्सरला लावून घ्यायचं. आणि हे भरलेलं पापलेट आहे. आता हे असं भरायचं आहे. हे मिश्रण घ्यायचं. हे तू त्यावेळी कधी खाल्लेलं? पहिल्यांदा एकदम आलेलो. 4-5 वर्ष झाली. मी आता काय भरलेलं पापलेट करून द्यायला मला काय वेळ मिळत नाही.
पण अशी कोणची ऑर्डर असेल तर मी अजून देतो. गेल्या वेळेस आलेलं तेव्हा तर अर्ध होतं. हां हां हां. बोलले की आधी सांगून दे. कणकवलीचे डॉक्टर म्हस्कर हे त्यांना हे ग्रीन पापलेट, भरलेलं पापलेट भयंकर आवडतं. तर ते मी त्यांना बनवून देतो. आणि मस्करांचा फ्लेवर डिश. आणि बरेचसे लोक, आता काय मला वेळच मिळत नाही त्यामुळे हे ऑर्डर घेत नाही मी, पण तुमच्या आग्रहासाठी मी आज सगळे बनवतो आहे. मला तर नुसतं बघूनच तोंडाला पाणी सुटलं. आता हे आपण फ्राय करायला घेऊया. हे जरा तांदळाचं पीठ, कारण हे असं का भरायचं तर ते आतलं हे बाहेर येऊ नये म्हणून. त्यानंतर हे तुम्हाला खायला दिल्यानंतर त्याची चव कशी काय वाटली ती सांगायचं. नक्कीच सांगणार काका. आता बऱ्याच 4 वर्षानंतर परत हे सगळे मी आयटम परत 4 वर्षानंतर तुमच्यासाठी बनवायला घेतले. खूप थँक्यू काका, तुम्ही खास आमच्यासाठी हे बनवलं त्याबद्दल. कारण काय, मालवणी माणसाचं हे जे स्पेशलिस्ट काय मालवणी मेनू असतात ना ते खूप महत्त्वाचे असतात. हे चायनीज पंजाबी खाण्यापेक्षा हां, आणि मालवणी मेनू हे खरोखरच छान असतात. आणि पचायला म्हणजे तुम्ही सकाळ संध्याकाळ खाल्ले तर त्याचा त्रास होत नाही. हे तुमच्यासाठी माझ्यातर्फे पापलेट फ्राय, कारण त्याची चॉईस होती ती आवड. पॉपलेट फ्राय आहे. काकाने स्पेशली असं भरलं पॉपलेट फ्राय आपल्याला करून दिलेलं आहे. खूप मोठं पण आहे, डेकोरेशन पण छान आहे. आपण टेस्ट करूया. अतिशय अप्रतिम आहे. तुम्ही बघू शकता. हा त्यांनी भरलं पापलेट आहे त्यामुळे हा ग्रीन मसाला आहे. पूर्ण असा भरून एकदम भरलं आहे त्यांनी. आणि टेस्ट पण खूप छान आहे, एकदम फ्रेश आहे, खूप छान लागते. तर हे आम्ही प्रॉन्स फ्राय घेतलेले आहेत. तर आता आपण टेस्ट करून बघूया. खूप मस्त आहे, क्रिस्पी पण आहे, स्पायसी पण आहे आणि प्रॉन्स पण एकदम फ्रेश आहे. खूप छान लागते. तर आम्ही बांगडा फ्राय, पॉपलेट फ्राय, सुरमई फ्राय आणि क्रॅब फ्राय ह्या अशा थाळ्या घेतल्या. तर मी ही घेतली आहे बांगडा थाळी. आम्ही बऱ्याच वेगवेगळ्या थाळ्या घेतल्यात, पण मला सगळेच फिश आवडते, पण मी बांगडा फ्राय थाळी घेतली आहे. आपण टेस्ट करूया. पण त्याआधी सांगते, त्यात चपाती आहे, बांगडा फ्राय आहे, सोलकढी इतर पाहिजेच, आणि हे बांगड्याचं तिखलं म्हणतात ते आहे, आणि हा कांदा लिंबू आहे, आणि हा माशाचा रस्सा असतो तो आहे. आता मस्त आहे. नॉर्मल स्पायसी आहे, फ्राय पण छान केला आहे, आणि मेन म्हणजे फ्रेश आहे. इथले सगळे फिश आणि खूप फ्रेश आहे, खूप छान लागते. सोलकढी पिऊया. एक नंबर आहे, खूप छान आहे थाळी. आणि आम्ही जसं पापलेट वगैरे जे काही घेतलं सगळं खूप छान आहे. तुम्ही इकडे आलात तर फिश थाळी नक्की ट्राय करा. तुम्हाला या हॉटेलची संकल्पना कशी? मी आधी परिस्थितीची
जाण ठेवून परिस्थिती, आणि मी 14 वर्ष चैतन्याला आधी वनवास काढला आणि 14 वर्ष जेव्हा मी चैतन्याला काम करत होतो त्यावेळीपासून माझी संकल्पना, मला ह्या कामाचा ध्यास म्हणजे जेवण बनवण्याचा देण्याचा हा माझा खूप अट्टास. मी 14 वर्ष चैतन्याला सर्व्हिस केलं. त्यानंतर तिथली गर्दी तिथलं सगळं बघून मलाही वाटलं की माझं स्वतःचा काहीतरी व्यवसाय असावा, पण ह्याच्या मागचं कोणतरी हे पाहिजे. म्हणून एक तिनईकर, ते नितीन वाळके साहेब, त्यानंतर प्रफुल्ल देसाई. आणि खरं म्हणजे प्रफुल्ल देसाईंनी जेव्हा मी दुसरं हॉटेल पहिलं हॉटेल घातलं त्याला पहिलं सहकारी असेल तर ते प्रफुल्ल देसाई. कारण पहिलं हॉटेल देण्यापासून सगळं स्वतः म्हणून त्याने आपल्यावर जबाबदारी घेऊन ते सगळं काम. आणि ही माझी शेवटपर्यंत म्हणजे इच्छा असेल लोकांना मराठी माणसाने कसा धंदा करावा आणि कोणाचा हात धरावा की न धरू, हे सगळं पहिल्यापासून हॉटेल व्यवसायाचं एक हे आहे. किती वर्ष झाली आपल्या आता माझ्या हॉटेलला 24-25 चालू झालं. कारण मी पहिलं 10-12 वर्षात ते चालवायला घेतलं आणि स्वतः आता माझं 12 वर्ष पूर्ण झालं. हां हां ओके थँक्यू. फक्त मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, मी हे तुम्ही व्हिडिओ केलात खरंच, आणि मराठी माणसाचा व्हिडिओ करा. कारण काय तर हे आदर्श म्हणजे लोक चायनीज पंजाब बाहेरसून लोक येऊन मालवणात आपल्या जे हॉटेल व्यवसाय घालतात काय घालतात बाहेरसून येऊन, मग तुम्ही का घालत नाही ह्याच्याबद्दल माझा अट्टास अजून चालू आहे. माझा बोर्ड आणि माझी माहिती मी शून्यातून कसं विश्व निर्माण केलं. आणि खरोखरच असं तुम्ही व्हिडिओ केल्याबद्दल तुमचा बी मी हे आभारी आहे. आणि असंच आपल्या मालवणची छान एकदम बाहेर तक जाऊ हीच माझी इच्छा आहे. उत्तम दर्जाचं आणि उत्तम चवीचं जेवण मिळणारं असं हे हॉटेल अतिथी बांबू. तुम्ही जर मालवणात आला असाल आणि तुम्हाला जर उत्तम प्रकारचं सी फूड खायची इच्छा झाली असेल तर अतिथी बांबू या हॉटेलला नक्की भेट द्या. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.